समोर बघा परंतु आपल्या सगळ्यांचा आग्रह आहे की निर्णायक आघाडीनंतर प्रतिक्रिया यायला हवी. त्यामुळे मला वाटतं की ही जी आघाडी मिळाली त्याला आपण सगळेजण निर्णायक आघाडी म्हणतात. या आघाडी मिळण्यामागचं फार मोठं यश आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन पाटील साहेब माजी उपमुख्यमंत्री राजू दादा पवारसाहेब यांचं संपूर्ण नियोजन आणि सर मोठे प्रत्येक मतदारसंघातल्या स्थानिक जी नेतृत्व आहे म्हणजे जुन्नरमध्ये अतुल बेनके असतील, सत्यशील दादा शेरकर असतील, संजयजी काळे असतील, आंबेगावमध्ये मानसिंगजी भैया पासूनकर असतील, विवेक वसे पाटील असतील, शिरूरमध्ये प्रदीपदादा कंद असतील, अशोक बापू पवार असतील, हडपसरमध्ये योगेश बापू ससाने असतील, चेतनदादा तुपे असतील, भोसरीमध्ये दत्ताका साने असतील, विलास रांडे असतील, या सगळ्या नेतृत्वाने खेडमध्ये दिलीप अण्णा मोहिते पाटील असतील, या सगळ्या नेतृत्वांनी जे झटून काम केलं. दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समितीचे सदस्य, या सगळ्यांनी जे काम केलं. आणि महत्वाचं म्हणजे जनतेनं ज्या पद्धतीनं निवडणूक हातात घेतली, मला वाटतं हे त्या राजकीय नम्रतापूर्वक हा जो कौल आहे. कोल्हे साहेब, सुरुवातीला मराठा माळी असा वाद उत्पन्न करण्यात आला होता आणि त्यानंतर तुम्ही पारंपरिक तिथल्या आंबेगाव तालुक्यात सुद्धा आघाडी घेतली, याचं श्रेय कशाला द्याल तुम्ही आणि काय या एकंदर याच्या? मला वाटतं की आजचा तरुण या अशा पद्धतीच्या वादांना जुमानणार नाही असा एक मला विश्वास होता. तो विश्वास मायबाप जनतेनं सार्थ ठरवला, याबद्दल मायबाप जनतेचं मी मनापासून आभार मानतो. आणि आंबेगाव तालुक्यातल्या आघाडीचं फार मोठं श्रेय आहे आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, तिथले सगळे स्थानिक नेते असतील, तिथले सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना याचं श्रेय जातं. आणि एक हिरहिरीनं, एक दिलानं, एकजुटीनं या निवडणुकीला सामोरं जाण्याचं फळ कणिक आहे असं वाटतं. अमलजी, तुम्हाला जनतेने कौल दिलेलं आहे, कोणत्या कामांना प्राधान्य? कसं मी तुम्हाला म्हणालो की अंतिम निर्णय हातात आला, तुम्हाला या गोष्टी हळूहळू स्पष्ट होतील. आणि ज्या गोष्टी प्रचाराच्या दरम्यान तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यामध्ये दोन तीन गोष्टी असतील. प्रलंबित कामांना मार्गी लावणं हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो आणि काही जी आश्वासनं समोर आहेत या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी जो प्रयत्न असतो तो असतो. पण या सगळ्या गोष्टी मला वाटतं की अंतिम निकाल हाती आल्यानंतर तुम्हाला याचं सगळं. दुसरी गोष्ट आणखी एक विचारायची की संभाजी मालिकेचा आपल्या यशामध्ये कितपत वाटा आहे आणि आता खासदार झाल्यानंतर त्या मालिकेमध्ये तुम्ही तुमची भूमिका काय? काय पुन्हा मतदारसंघ वेळ देणार? नक्कीच, तुम्ही प्रचाराच्या वेळी सगळ्या पत्रकार बांधवांनी एक फार मोठं सहकार्य केलं आणि त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी सर्वसामान्य जनतेला हे दाखवून दिलं की एकीकडे प्रचार आणि दुसरीकडे मालिका या दोन्ही गोष्टी होऊ शकतात आणि त्या पद्धतीने या दोन्ही गोष्टी सुरू राहतील. एक राजांचं काम आहे, महाराजांचं काम आहे, ते पूर्ण करणं. पहिल्यांदा हा इतिहास समोर येतो तो तसाच चालू राहील. आणि सुरू असताना मी जसा आधी शब्द दिला त्याप्रमाणे मतदारसंघात वेळ दिला.